रोलिंग मोशन आणि त्याच्यामध्ये एखाद्या आपण पहिलं एक्सप्रेशन काढलं होतं एखाद्या कायनेटिक एनर्जी ऑफ अ रोलिंग बॉडी आणि कुठल्या प्लेनवर दॅट इज ऑन द हॉरिझॉन्टल प्लेन. आज एखाद्या आपण नेक्स्ट कन्सेप्टला स्टार्ट करतोय. काय बघा कन्सेप्ट दॅट इज रोलिंग मोशन ऑन कशावर एखाद्या इन्क्लाइन प्लेन. बघा एखाद्या इन्क्लाइन प्लेन इकडे एखाद्या डायग्राम मध्ये पण दाखवलं आपल्याला दिस इज द इन्क्लाइन प्लेन. याच्याबद्दलची फक्त एक अंडरस्टँडिंग लक्षात ठेवा. बघा एखाद्या हा इन्क्लाइन प्लेन आहे एखाद्या मला असं म्हणतो एखाद्या की या फॉर्मॅटमध्ये इन्क्लाइन प्लेन आहे. बघा त्याच्यावर जर आपण काय एखादी रोल होणारी बॉडी ठेवली त्यानंतर एखाद्या रोल होईल एखाद्या अशी बॉडी ठेवली ही बॉडी बघा इथे ठेवल्यानंतर काय एखाद्या ती रोल व्हायला स्टार्ट होईल. फक्त याच्यामध्ये एक अंडरस्टँडिंग सांगितली जाते आणि काय लक्षात द्या बघा ही जी बॉडी रोल होईल ना एखाद्या ती रोल कशी व्हायला पाहिजे आणि ते सेटिंग मध्ये पण सांगितलं जातं दॅट इज रोलिंग मोशन विदाउट स्लिपिंग. काय म्हणतो एखाद्या रोलिंग मोशन विदाउट स्लिपिंग म्हणजेच काय एखाद्या ही जी बॉडी एखाद्या रोल होती ती काय स्लिप नाही व्हायला पाहिजे. आता स्लिपचं मिनिंग समजून घ्या एखाद्या स्लिप म्हणजे काय घसरणे एखाद्या. आता बघा एखाद्या हा इन्क्लाइन प्लेन आहे याच्यावरनं जर एखाद्या बॉडी स्लिप होईल तर एखाद्या बॉडी काय अशी होऊन जाईल. बघा एखाद्या बॉडी स्लिप होईल याचा अर्थ काय देर इज ओनली ट्रान्सलेशनल मोशन आणि त्या ठिकाणी काय एखाद्या रोटेशनल मोशन होणारच नाही. आणि एखाद्या आठवा काल काय बोललो एखाद्या आपण रोलिंग मोशन काय म्हणले रोलिंग मोशन इज द कॉम्बिनेशन ऑफ टू मोशन. फर्स्ट इज द रोटेशनल मोशन अँड सेकंड इज द ट्रान्सलेशन मोशन. याचा अर्थ एखाद्या इथं जी पण रोलिंग मोशन होईल एखाद्या ती कशी व्हायला पाहिजे विदाउट स्लिपिंग. त्यावेळेस काय एखाद्या ते प्युअर रोलिंग मोशन असतं. तर आता एखाद्या क्लिअर झालंय. आता डायग्राम कडे जाऊ एखाद्या काय काय दिसायले बघ एखाद्या ए बी जो आहे एखाद्या तो काय इन्क्लाइन प्लेन आहे एखाद्या त्याच्यामध्ये एखाद्या एक व्हॅल्यू द्यायला स्टार्ट करतो आपण. ए टू बी जे एखाद्या पाथ आहे किंवा हा जो डिस्टन्स आहे एखाद्या त्याच्या डिस्टन्सला एखाद्या मेन्शन करतो आपण. कन्सिडर दिस डिस्टन्स और डिस्प्लेसमेंट इज द यस. Yes is the standard notation for displacement. C पासून A पर्यंत एखाद्या ते काय दॅट इज हाईट. बघा हा जो आहे एखाद्या ती हॉरिझॉन्टल फ्लोअर आहे एखाद्या आणि ही काय एखाद्या त्याची काय असेल हाईट इज रिप्रेझेंटेड बाय द h. आता आपल्याला काय करायचं एखाद्या याचं अनालिसिस करायला स्टार्ट करायचंय आणि अनालिसिस करताना एखाद्या काय बघणार आहे आपण एक कॉमन स्टेटमेंट एखाद्या आपण बघितलेलं असतं दॅट इज द एनर्जी कॉन्झर्वेशन लॉ. तर आपण तेच बघणार आहे एखाद्या की ए पॉइंटला टोटल एनर्जी आणि बी पॉइंटला टोटल एनर्जी काय असायला पाहिजे एखाद्या सेम असायला पाहिजे. तर एखाद्या कधी पण लक्षात ठेवा कुठल्या पण दोन लेवल असतील एखाद्या त्यांची काय एखाद्या टोटल एनर्जी सेमच असायला पाहिजे. तेच मेन्शन करतोय. काय म्हणते बघा टोटल एनर्जी ऍट पॉइंट ए इज इक्वल टू टोटल एनर्जी ऍट पॉइंट बी. बघा एखाद्या ए पॉइंटची टोटल एनर्जी आणि बी पॉइंटची टोटल एनर्जी काय असतील एखाद्या सेम असतील. आता एखाद्या आपल्याला सगळ्यांना माहिती आहे टोटल एनर्जी इज द कॉम्बिनेशन ऑफ टू एनर्जीज. कुठल्या एखाद्या कायनेटिक अँड पोटेन्शियल एनर्जी. तर तेच मेन्शन करतोय टोटल एनर्जी ऍट ए इज इक्वल टू दॅट इज कायनेटिक एनर्जी ऍट पॉइंट ए प्लस पोटेन्शियल एनर्जी ऍट पॉइंट ए इज इक्वल टू टोटल एनर्जी ऍट बी काय एखाद्या दॅट इज द कायनेटिक एनर्जी ऍट पॉइंट बी प्लस पोटेन्शियल एनर्जी ऍट पॉइंट बी. आणि आता एखाद्या आपण याचं अनालिसिस करायला स्टार्ट करतोय. व्यवस्थित लक्ष द्यायला स्टार्ट करा. काय म्हटलंय बघा ए पॉइंटला काय एखाद्या ए पॉइंट पासून मोशन स्टार्ट झाली. याचा अर्थ काय एखाद्या जी बॉडी रोल होती एखाद्या इथं आपण पकडली होती. एखाद्या पकडली होती याचा अर्थ काय एखाद्या बॉडी ऍट रेस्ट. बॉडी ऍट रेस्ट म्हटलं की लगेच क्लिअर व्हायला पाहिजे एखाद्या त्या पॉइंटला त्या बॉडीची वेलोसिटी काय असेल झिरो. काय म्हणतो एखाद्या ए पॉइंटला एखाद्या बॉडीची वेलोसिटी काय एखाद्या झिरो आणि बॉडीची वेलोसिटी झिरो म्हणलं की लगेच क्लिक व्हायला पाहिजे. काय एखाद्या कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला दॅट इज हाफ mv स्क्वेअर. वेलोसिटी झिरो याचा अर्थ काय एखाद्या कायनेटिक एनर्जी ऍट पॉइंट ए इज इक्वल टू झिरो. याचा अर्थ एखाद्या लगेच क्लिक दॅट इज कायनेटिक एनर्जी ऍट पॉइंट ए इज इक्वल टू झिरो. एखादी व्हॅल्यू एखाद्या भेटली आपण लगेच पुट करायला स्टार्ट करू दॅट इज कायनेटिक एनर्जी ऍट पॉइंट ए. त्याला काय म्हणलं एखाद्या दिस व्हॅल्यू इज द झिरो. झिरो म्हणजे एखाद्या आपल्याला लिहिण्याची गरज नाही पडणार एखाद्या. आता एखाद्या बी पॉइंटला या त्यानंतर एखाद्या आपण तिकडच्या पोटेन्शियल एनर्जीकडे जाऊ एखाद्या याच्या अगोदर बी पॉइंटला आहे. बी पॉइंटला आल्यानंतर काय होतंय बघा एखाद्या बॉडी एखाद्या ए पासून एखाद्या मूव्ह व्हायला स्टार्ट झाली. इथं आली एखाद्या इथं आल्यानंतर बघा इथं असताना एखाद्या हाईट काय एखाद्या दॅट इज द एच. पुढे एखाद्या आणखी खाली आली खाली आली खाली आली काय होईल एखाद्या इकडे आल्यानंतर बी पॉइंटला एच इज इक्वल टू झिरो. पोटेन्शियल एनर्जीचा जनरलाइज फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला. काय फॉर्म्युला एखाद्या पोटेन्शियल एनर्जी इज इक्वल टू mgh
m is the mass, g is the acceleration due to gravity, h is the height. b पॉइंट ला लिखा हाइट काय लिखा द्या 0. हाइट 0 याचा अर्थ काय पोटेन्शियल एनर्जी ॲट पॉइंट b इज इक्वल टू 0. तर तेच लिखायला लिहितोय दॅट इज पोटेन्शियल एनर्जी ॲट पॉइंट b इज इक्वल टू 0. म्हणजे एखाद्या आपल्याला पहिलं काय भेटलं कायनेटिक एनर्जी ॲट पॉइंट a इक्वल टू 0. दुसरं काय कन्क्लुजन भेटलं पोटेन्शियल एनर्जी ॲट पॉइंट b इज इक्वल टू 0. तेच लिखायला मेन्शन करू दॅट इज पोटेन्शियल एनर्जी ॲट पॉइंट b इज इक्वल टू 0. बरं एखाद्या कायनेटिक एनर्जी ॲट पॉइंट a 0 आली, पोटेन्शियल एनर्जी ॲट पॉइंट b 0 आली. आता काय राहिलेलं एखाद्या तर ते लिहायला स्टार्ट करू. काय राहिलेलं एखाद्या दॅट इज द पोटेन्शियल एनर्जी ॲट पॉइंट a इज इक्वल टू कायनेटिक एनर्जी ॲट पॉइंट b. आणि हे जे कन्क्लुजन आहे एखाद्या तो डायरेक्ट क्वेश्चन असे होतोय आणि ते कन्क्लुजन एखाद्या क्लिअर असू द्या. काय म्हणतात एखाद्या पोटेन्शियल एनर्जी ॲट पॉइंट a म्हणजेच काय एखाद्या हायेस्ट पॉइंटला असलेली पोटेन्शियल एनर्जी. काय म्हणतो एखाद्या हायेस्ट पॉइंटला असलेली ऑन ॲन इन्क्लाइन प्लेनला एखाद्या असलेली पोटेन्शियल एनर्जी इज इक्वल टू काय असायला पाहिजे दॅट इज कायनेटिक एनर्जी ॲट पॉइंट b. म्हणजेच काय एखाद्या लोएस्ट पॉइंटला एखाद्या असलेली कायनेटिक एनर्जी. त्याचं कारण काय एखाद्या ए पॉइंटला कायनेटिक एनर्जी 0 आहे तिथं फक्त काय पोटेन्शियल एनर्जीच आहे. बी पॉइंटला पोटेन्शियल एनर्जी 0 आहे तिथं फक्त काय कायनेटिक एनर्जी. आणि तेच कन्क्लुजन एखाद्या काय कन्क्लुजन त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट दॅट इज द पोटेन्शियल एनर्जी ॲट पॉइंट a इज इक्वल टू कायनेटिक एनर्जी ॲट पॉइंट b. आणि त्याच त्याच्यावर एखाद्या आपण पुढं जे पण एखाद्या डेरिव्हेशन बघणार आहे त्याचं अनालिसिस कंटिन्यू करू. तर पहिल्यांदा एखाद्या डायग्राम काढा त्यानंतर ते कन्क्लुजन लिहून घ्या आपण पुढं कंटिन्यू करू. तर आपण पुढं कंटिन्यू करतो एखाद्या काय कन्क्लुजन आलंय दॅट इज कायनेटिक एनर्जी ॲट पॉइंट b इज इक्वल टू पोटेन्शियल एनर्जी ॲट पॉइंट a. आता त्या फक्त व्हॅल्यू काढायला स्टार्ट करू. बरं एखाद्या आपल्याला ए पॉइंटला कायनेटिक एनर्जी तर ऑलरेडी भेटली काय एखाद्या दॅट इज द 0. पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला पण आहे. काय फॉर्म्युला आपल्याकडे mgh. फक्त ए पॉइंटला एखाद्या आपण पोटेन्शियल एनर्जी सांगू. काय बघा पोटेन्शियल एनर्जी ॲट पॉइंट a इज इक्वल टू काय बघा mg आणि हाईट काय एखाद्या ऑब्वियस त्याला काय एखाद्या डायरेक्ट स्टँडर्ड रेट आहे दॅट इज द h. सो पोटेन्शियल एनर्जी ॲट पॉइंट a इज इक्वल टू mgh. आता काय एखाद्या बी पॉइंटची पोटेन्शियल एनर्जी सांगितली. आता फक्त काय आपल्याला कायनेटिक एनर्जी सांगायचं आहे. काय लक्षात द्या कायनेटिक एनर्जी ॲट पॉइंट बी. आणि थोडं थांबा लक्षात द्या. काय थोडं थांबा लक्षात द्या आपल्याला लगेच आठवू शकते काय कायनेटिक एनर्जी म्हणलं काय सोपं आहे सर काय हाफ m v². आता थोडं का थांबा लक्षात द्या ही जी कायनेटिक एनर्जी आहे लक्षात द्या ती हाफ m v² फक्त लिहिता येणार नाही लक्षात द्या. कारण का बॉडी काय होईल लक्षात द्या बॉडीची मोशन कुठली आहे रोलिंग मोशन. आणि आपण लक्षात द्या पाठीमागे एक्सप्रेशन बघितलंय कायनेटिक एनर्जी ऑफ अ बॉडी किंवा कायनेटिक एनर्जी ऑफ अ रोलिंग बॉडी. बरं एखाद्या प्लेन कुठला पण असू द्या हॉरिझॉन्टल असेल किंवा इन्क्लाइन कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला काय एखाद्या तोच राहील. तर त्याच्याबद्दल फक्त काळजीपूर्वक की जी पण बी ला एखाद्या बी पॉइंटला कायनेटिक एनर्जी असेल दॅट इज द कायनेटिक एनर्जी ऑफ अ रोलिंग बॉडी. तर त्याचा फॉर्म्युला लक्षात आले काय एखाद्या आपण काढला होता हाफ m v² इन ब्रॅकेट काय एखाद्या 1 प्लस k² बाय r². याचे जे स्टँडर्ड नोटेशन आहे लिखायला ते क्लिअर आहेत आपल्याला. काय काय स्टँडर्ड नोटेशन लिखायला m इज द मास, v इज द वेलोसिटी, k इज द काय लिखायला k इज द रेडियस ऑफ गायरेशन, r इज द रेडियस ऑफ दॅट रोलिंग बॉडी. तर काय या गोष्टी क्लिअर आहे. फक्त लिखायला ज्या व्हॅल्यू काढल्या त्या आपण पुट करायला स्टार्ट करू. काय काय बघा कायनेटिक एनर्जी ॲट पॉइंट बी बरं काय काढली फक्त पुट करणार आपण. काय व्हॅल्यू बघा हाफ m v² इन ब्रॅकेट 1 प्लस k² by r² is equal to potential energy at point A. काय बघा potential energy at point A mgh mgh. बरं का त्या LHS आणि RHS ला थोडं ऑब्झर्व करायला स्टार्ट करू. LHS ला मास RHS ला मास बोथ गेट कॅन्सल. सो m गेट कॅन्सल. आता बरं का त्याच्यावरनं काढायचं काय आपल्याला तर काय वेलोसिटीची व्हॅल्यू काढायची. त्यामुळे काय करू लिखायला फक्त वेलोसिटीला LHS ला ठेवणार बाकी सगळ्यांना RHS ला पाठवू. काय काय होईल बघा हे 2 इकडं डिव्हिजन मध्ये इकडे गेलं मल्टिप्लिकेशन मध्ये. या टोटल टर्म बद्दल मात्र थोडं कॉन्सन्ट्रेशन. टोटल टर्म लिखायचं कशामध्ये मल्टिप्लिकेशनला इकडे गेल्यानंतर काय होईल टोटल टर्म डिव्हिजनला. तर काय राहील लिखायचं LHS ला दॅट इज v² इज इक्वल टू 2gh डिवाइड बाय ब्रॅकेट लिखायचं ॲज इट इज डिनॉमिनेटरला दॅट इज 1 प्लस k² बाय r². बरं का ते v² ची व्हॅल्यू आहे आपल्याला काय काढायचं आहे v ची व्हॅल्यू काय करा स्क्वेअर आहे दोन्ही साईडचं स्क्वेअर रूट घ्यायला स्टार्ट करा. डायरेक्ट आपल्याला v ची व्हॅल्यू भेटेल दॅट इज v इज इक्वल टू
एखाद्या RHS स्क्वेअर रूट काढताना एखाद्या कुठलंच काही स्क्वेअर रूट निघणार नाही, आपण त्याला काय डायरेक्ट स्क्वेअर रूटच्या फॉर्म मध्ये मेन्शन करू. दॅट इज v इज इक्वल टू इन स्क्वेअर रूट 2gh डिवाइड बाय 1 plus k square by r square. So this is in a bracket. So this is the expression for काय म्हणतो काय कोणाचं एक्सप्रेशन आहे. This is the expression for velocity. This is the expression for velocity of a rolling body. अर्थात ते कुठल्या पॉइंटला हे क्लिअर असू द्या एखाद्या, हे कुठल्या पॉइंटला ऍट पॉइंट बी. त्यानंतर एखाद्या ऑब्वियस एखाद्या बॉडी काय एखाद्या रेग्युलर मोशन एखाद्या पुढे जाईल आणि इथून पुढे एखाद्याची वेलोसिटी काय एखाद्या कॉन्स्टंट राहू शकते. आपण एज्युम तरी करतो एखाद्या वेलोसिटी रिमेन्स कॉन्स्टंट. बरं एखाद्या यानंतर एखाद्या गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट असू द्या की आपण काय काय बघितलंय ते एकदा क्लिअर करून घेऊ. काय काय बघितलं एखाद्या आपण स्टार्ट कुठनं केलं होतं. दॅट इज कायनेटिक एनर्जी ऍट पॉइंट बी इज इक्वल टू पोटेन्शियल एनर्जी ऍट पॉइंट ए. दोन्ही एनर्जी काढलेल्या आहेत एखाद्या, फक्त व्हॅल्यू पुट केला, रिअरेंज केलं एखाद्या आणि त्याच्यावरून आपल्याला v ची व्हॅल्यू भेटली आणि दिस द फायनल एक्सप्रेशन. तर एखाद्या एक्सप्रेशन खूप महत्वाचं एखाद्या आपण बघा एखाद्या पाठीमागच्या लेक्चरमध्ये एखाद्या काय बघितलं होतं कायनेटिक एनर्जी ऑफ अ रोलिंग बॉडी. त्याचंच अनालिसिस एखाद्या आपण कशावर केलं होतं हॉरिझॉन्टल प्लेनवर. इथं एखाद्या काय केलंय आपण ऑन इन्क्लाइंड प्लेनवर एखाद्या त्याचं अनालिसिस केलंय. आपण इथं वेलोसिटीची व्हॅल्यू काढली, तेच आपल्याला काय एखाद्या याच याच्यावर एक्सेलरेशनची पण व्हॅल्यू काढून घ्यायची. तर एखाद्या हे लिहून घ्या, पुढे आपण कंटिन्यू. आपण वेलोसिटीचं एखाद्या एक्सप्रेशन कंप्लीट केलं एखाद्या काय वेलोसिटी इज इक्वल टू √2gh डिवाइड बाय 1 plus k square by r square. आपल्याला कशाला स्टार्ट करायचंय दॅट इज द एक्सेलरेशन. बरं काय आता वेलोसिटी माहिती आणि एक्सेलरेशन काढायचं एखाद्या. तर एखाद्या याच्यासाठी आपल्याला कायनेमॅटिक इक्वेशन वापरायचे. बरं काय म्हणतो एखाद्या कायनेमॅटिक इक्वेशन. आपल्याला कायनेमॅटिक इक्वेशन माहिती आहे काय एखाद्या त्यातलं एखाद्या आपण काय सेकंड कायनेमॅटिक इक्वेशन वापरतोय. काय बघा एखाद्या सेकंड कायनेमॅटिक इक्वेशन एखाद्या आठवलं एखाद्या v square is equal to u square plus 2as with usual notations. काय एखाद्या usual notations v is the final velocity. काय बघा v is the final velocity, u is the initial velocity, a is the acceleration, s is the displacement. हे जे एखाद्या कायनेमॅटिक इक्वेशन आहे एखाद्या हे आपण एखाद्या या मोशन साठी अप्लाय करतोय. कुठल्या एखाद्या इन्क्लाइंड प्लेनवर जी मोशन आहे एखाद्या दॅट इज फ्रॉम ए टू बी. आता विचार करायला स्टार्ट करायला एखाद्या ए पासून मोशन स्टार्ट झाली, याचा अर्थ काय एखाद्या इनिशियल वेलोसिटी ऍट पॉइंट ए, बी एखाद्या बी ला जी वेलोसिटी त्याला काय म्हणणार आपण फायनल वेलोसिटी. तर एखाद्या क्लिअर करू ए पॉइंटला जी वेलोसिटी दॅट इज द इनिशियल वेलोसिटी, बी पॉइंटला जी वेलोसिटी दॅट इज द फायनल वेलोसिटी. आता थोडं अंडरस्टँडिंग एखाद्या बघायला स्टार्ट करू. काय म्हणलं एखाद्या ए पॉइंटला बॉडीची मोशन एखाद्या कशी स्टार्ट झाली फ्रॉम द रेस्ट, म्हणजे एखाद्या अगोदर थांबलेली होती बॉडी, त्यानंतर एखाद्या मोशन स्टार्ट झाली. याचा अर्थ इनिशियल वेलोसिटी काय झाली एखाद्या 0, दॅट इज u इज इक्वल टू 0. आता एखाद्या वेलोसिटी ऍट पॉइंट बी ऑलरेडी एखाद्या आपण काढली आहे. काय एखाद्या वेलोसिटी ऍट पॉइंट बी त्याला काय एखाद्या 20 म्हणून डायरेक्ट ही व्हॅल्यू काय आली दॅट इज √2gh डिवाइड बाय 1 plus k square by r square. तर एखाद्याला काय सिंपल फक्त काय v इज इक्वल टू 20 म्हणतोय, त्याची एखाद्या व्हॅल्यू आपल्याकडे आहे. आता बघा एखाद्या काय काय दिसायला आपल्याला ते बोलायला स्टार्ट करू. u ची व्हॅल्यू काय झाली एखाद्या 0 स्क्वेअर दॅट इज ऑब्वियस एखाद्या काय 0 येऊन जाईल. याचा अर्थ काय एखाद्या ही व्हॅल्यू 0 झाली, u square becomes 0. a acceleration ला एखाद्या ऑब्वियस आपण s म्हणलंय, s is the obvious एखाद्या s is the displacement that is from a to b. आता बघा एखाद्या एक्सप्रेशन काय झालं u ची व्हॅल्यू 0, तर एखाद्या आपल्याकडे एक्सप्रेशन काय भेटलं v square is equal to 2as. आता फक्त याच्यामध्ये काय एखाद्या आपल्याला v ची व्हॅल्यू पुट करायची आणि v ची व्हॅल्यू पुट करायला स्टार्ट करायचं. मग एखाद्या v is equal to काय भेटलंय √2gh डिवाइड बाय 1 plus k square by r square. आपल्याला पाहिजे काय v square. काय करा दोन्ही साईडचं स्क्वेअर करा आणि एवढं काही अवघड नाही एखाद्या काय v square काय होईल फक्त RHS स्क्वेअर रूट उडून जाईल. व्हॅल्यू पुट करायला स्टार्ट करू. v square च्या ठिकाणी काय एखाद्या दॅट इज 2gh डिवाइड बाय 1 plus k square by r square, 1 plus k square by r square is equal to काय RHS ला दॅट इज 2as, दॅट इज 2as. आपल्याला फाइंड आउट काय करायचं एखाद्या एक्सेलरेशन. इकडे 2 आहे इकडे 2 काय होईल एखाद्या 2 गेट कॅन्सल. s इकडे एखाद्या काय मल्टिप्लिकेशन मध्ये इकडे आलं काय होईल डिव्हिजन मध्ये. म्हटलं त्याला ब्रॅकेट करून घ्या, हे सोपं जाईल एखाद्या. आता एखाद्या रिअरेंज करतोय एक्सेलरेशन इज इक्वल टू इसला इकडे डिव्हिजन मध्ये पाठवा. काय होईल बघा एक्सेलरेशन a इज इक्वल टू न्यूमरेटरला gh डिवाइड बाय
1 plus k square by r square as it is, 1 plus k square by r square as it is, multiplied by क्या लिखा जाए s इकडे डिनॉमिनेटरला येऊन जाईल, that is s ला x. So this is the expression for कोणाचं एक्सप्रेशन भेटले लिखा जाए, this is the expression for acceleration. Acceleration चं एक्सप्रेशन क्या लिखा जाए, a is equal to gh divided by 1 plus k square by r square multiplied by s. आता यालाच काय करायचं लिखा, थोडं मॉडिफाय करायचं आपल्याला. काय मॉडिफिकेशन करायचं लिखा द्या, आपल्याला s आणि h ला लिखा द्या रिप्लेस करता येते का बघायचं. आता हे कशामुळे लिखा द्या बघायचं, हे क्लिअर करू. त्याचं कारण ना लिखा द्या, आपल्याला लिखा द्या काही वेळा h दिलेला असेल, काही वेळा नसेल पण लिखा द्या. त्याच्याऐवजी काय लिखा द्या, आपल्याला हे थीटा दिलेला असू. इन्क्लिनेशन बघा, थोडा विचार केला तर लक्षात पण येईल. हे थीटा जर एखाद्या कमी केला तर ऑब्वियस एखाद्या h ची पण व्हॅल्यू काय होणार आहे, कमी होईल. तर एखाद्या काही वेळा h देण्याच्या वेळी जर काय एखाद्या आपल्याला थीटा दिलेला असेल तर एखाद्या आपल्याला एक्सप्रेशन एखाद्या त्या फॉर्म मध्ये कसं करता येईल हे बघायला स्टार्ट करू. आता बघा आपल्याला व्हॅल्यू कुठली एखाद्या h म्हणल्यानंतर एखाद्या आपण हे ट्रायंगल काढत आहोत. कुठला ट्रायंगल दिसायला आपल्याला, ABC. ABC ट्रायंगल मध्ये काय एखाद्या C राईट अँगल आहे. आपल्याला एखाद्या काय h कशी साइड आहे एखाद्या, दॅट इज द अपोजिट साइड. हा जर थीटा असेल तर h इज द अपोजिट साइड, BC इज द ऍडजसंट साइड, AB इज द हायपोटेन्यूस. याचा अर्थ एखाद्या h ची व्हॅल्यू काढायची तर काय काढावं लागेल आपल्याला, sin थीटा. sin थीटा काढतो एखाद्या ट्रायंगल वरनं. काय बघा, sin थीटा इज इक्वल टू अपोजिट साइड बाय हायपोटेन्यूस, दॅट इज अपोजिट साइड h हायपोटेन्यूस s. तर काय मिळेल बघा, sin थीटा इज इक्वल टू h बाय s. आपल्याला काय करायचं, एखाद्या h ची व्हॅल्यू रिप्लेस करायची. काय होईल बघा, s इकडं डिव्हिजन मध्ये इकडे गेलं मल्टिप्लिकेशन मध्ये, देअरफॉर h इज इक्वल टू s into sin थीटा. h is equal to s into sin theta. ही व्हॅल्यू एखाद्या उचला आणि कशामध्ये ठेवणार एखाद्या आपण या h च्या ठिकाणी पुट करणार. काय होईल बघा एक्सप्रेशन, दॅट इज a is equal to g ला g as it is. h ची व्हॅल्यू एखाद्या आपल्याला पुट करायची, दॅट इज s into sin theta. सो s into sin theta डिवाइड बाय डिनॉमिनेटर मध्ये काही चेंज नाही, 1 plus k square by r square into s, that is in bracket 1 plus k square by r square into s. क्या होईल बघा, s get cancel. So s get cancel. क्या राहिलं, a is equal to g sin theta, that is a is equal to g sin theta divided by 1 plus k square by r square. And this is the final expression for acceleration. बघा एखाद्या गोष्टी क्लिअर असू द्या, एखाद्या एक्सप्रेशन मध्ये काय काय एखाद्या a is equal to g sin theta divided by 1 plus k square by r square. सगळे रोटेशन क्लिअर असू द्या एखाद्या. g is the acceleration due to gravity, theta is the inclination. काळजीपूर्वक एखाद्या theta is the angle made by plane, angle made by inclined plane with the कोणासोबत एखाद्या horizontal. तर ते काळजीपूर्वक एखाद्या हा थीटा हॉरिझॉन्टल सोबतचा अँगल आहे. त्यानंतर 1 plus k म्हणजे काय एखाद्या रेडियस ऑफ गायरेशन, r इज द रेडियस ऑफ दिस रोलिंग बॉडी. तर एखाद्या आपण या लेक्चर मध्ये काय काय बघितलं, वेलॉसिटीचं एक्सप्रेशन बघितलं. तिन्ही एक्सप्रेशन बघा एखाद्या बोर्डवर आहे. वेलॉसिटीचं एक्सप्रेशन बघितलं, त्या एखाद्या v इज इक्वल टू √2gh डिवाइड बाय 1 plus k square by r square. दुसरं एखादं एक्सप्रेशन काय ऍक्सेलरेशनचं बघितलं, ऍक्सेलरेशन इज इक्वल टू gh डिवाइड बाय 1 plus k square by r square into s. आणि एखाद्या ऍक्सेलरेशनचं एक्सप्रेशन इन टर्म्स ऑफ काय एखाद्या थीटा बघितलं. हे एक्सप्रेशन कोणाचं एखाद्या इन टर्म्स ऑफ h, हे एक्सप्रेशन काय एखाद्या इन टर्म्स ऑफ थीटा. सो a इज इक्वल टू g sin theta डिवाइड बाय 1 plus k square by r square. तर या लेक्चर मध्ये एखाद्या आपण इन्क्लाइन प्लेनशी रिलेटेड एखाद्या रोलिंग मोशनचा एखाद्या कंप्लीट अनालिसिस बघितलं. एखाद्या पुढच्या लेक्चर मध्ये एखाद्या आपण नेक्स्ट थेरमला स्टार्ट करतो. एखादा खूप इम्पॉर्टंट थेरम एखाद्या या चॅप्टर मधला, दॅट इज द पॅरलल ऍक्सिस थेरम. हे लिहून घ्या, आपण थांबतो या ठिकाणी. बाकी आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये